नमस्कार. रवीनाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालपुवा. तो पण गव्हाच्या पिठापासून आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले साहित्य आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे 1 वाटी आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. हळद घेतली आहे. वेलचीची पूड करून घेतली आहे मी अर्धा चमचा एवढी आणि थोडेसे काजूचे तुकडे घेतले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण आता हे गव्हाचं पीठ याच्यामध्ये काढून घेऊया. आता भांड्यामध्ये हे चाळून वगैरे घेतलेलं आहे पीठ कधी पण चाळून घ्यायचं. आणि त्यामध्ये मी घालणार आहे हळद मी पाव चमचा एवढी घेतली आहे. वेलची हे मी पिठामध्ये मिक्स करून घेते. आणि यामध्ये मी पाणी घालणार आहे. तुम्ही तर पाहू शकता पाणी थोडं थोडं करून घालायचं. एकदम पातळ पण नाही बनवून घ्यायचं. तुम्ही आता पाहू शकता आपलं पीठ आता व्यवस्थित असं पाणी घालून सैलसर असं करून झालेलं आहे. हे पहा, या प्रकारे आपण पीठ भिजवून घ्यायचं. आता मी गुळाला पाणी घालून थोडंसं मी एका वाटीमध्ये पाणी घेते. जास्त पाणी नाही घ्यायचं. आणि हा आपला गूळ वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा वितळून घ्यायचा. तुम्ही आता पाहू शकता मी अशा प्रकारे हा आता गूळ सर्व वितळून घेतलेला आहे. आणि तो आता आपण जे बेटर बनवून घेतलं होतं गव्हाच्या पिठाचं त्यामध्ये आपण सर्व गूळ घालून घेऊया. गूळ तुम्हाला गोड जेवढं पाहिजे असेल त्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ घेऊ शकता. आणि आता आपण हे काजू वगैरे घेतले होते ते पण यामध्ये घालून घेऊया आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ही झटपट अशी 5 मिनिटात बनणारी रेसिपी आहे. तुम्ही केव्हाही असा गोड पदार्थ म्हणून बनवू शकता. आता आपण तवा गरम करून घेऊया. मी आता थोडंसं तेल लावून वरती घेतलं आहे म्हणजे आपला तवा तापला आहे, गरम झाला आहे की नाही तो आपल्याला समजेल. तुम्ही आता पाहू शकता आपला तवा आता गरम झालेला आहे. त्यावरती आता मी असं पळीच्या साहाय्याने असं हे बेटर आपलं बनवलेलं होतं जे मिश्रण ते असं घालून घ्यायचं. मी गॅस मोठा करूनच ठेवलेला आहे. मी गॅस लो केलेला नाही आहे. तुम्ही आता पाहू शकता आपलं हे आता कडेने असं सुकत आलेलं आहे. आणि कडेने सुकल्याशिवाय त्याला पलटी करायचं नाही. आपण आता ह्याच्यावरती थोडंसं असं तेल घालून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपला पण मालपुवा आता व्यवस्थित असा एका साईडने तयार झाला आहे. मी आता तो उलटी करते. दोन्ही साईडून व्यवस्थित असा भाजून त्याला घ्यायचा म्हणजे तो व्यवस्थित असा शेकला जातो. तुम्ही आता पाहू शकता आपला आता मालपुवा आता दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण याचप्रमाणे सर्व मालपोळे बनवून घेऊया. तुम्ही आता ही रेसिपी आता आम्ही बनवली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. ही रेसिपी मी मालपुवा ही बनवली आहे. ही तुम्ही तुपामध्ये सुद्धा बनवू शकता. आणि जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि बेल आयकॉन करायला विसरू नका.